ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. मळेवाड येथे एसटी आणि डंपर यांची एकमेकांना धडक बसून अपघात झाला. ही घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालेलं नाही आहे. मात्र दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या दोन्ही गाड्यांच्या समोरील काचांचा चक्काचूर झाला. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की संबंधित एसटी सावंतवाडी येथून आरोंदा मार्गे रेडीच्या दिशेने जात होती. यावेळी तिला डंपरची जोरदार धडक बसली आहे. या दोन्ही गाड्यांच्या समोरील काचांचा चक्काचूर झालाय तर इतरही मोठं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणीही जखमी झालेलं नाहीये. दरम्यान या अपघाताची नोंद सावंतवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.